असे काय मंडळी तर बसलेलो नाश्ता करू कारण टाइम झालेलो आमच्या संध्याकाळच्या चायचो आणि सकाळची चपाती आणि दुपारची आमटी असा कॉम्बिनेशन होता आज. तर तोपर्यंत दिव्या आणि माझा भाव कामावरनं सुद्धा संध्याकाळी घरा गेली आणि येताना घेऊन इल्ला पिशवी. तर पिशवीत होती अंडी आणि त्याच्यापेक्षा सुद्धा अजून एक जबरदस्त गोष्ट म्हणजे दिव्या घेऊन इल्ला माझ्यासाठी नवीन शर्ट. तर तुमका घालून दाखवते तर कसा दिसता कमेंट करून नक्की सांगा. तर आतमध्ये गेले आणि आढळ घेतले हातीत आणि आणून दिले आईकडे आणि अंडी आज घेऊन इली ना तर म्हटलं काहीतरी जबरदस्तच बनवूया. तर आईने अशा प्रकारे मस्तपैकी आड्यावरती कांदो चिरूक घेतल्यान आणि त्याच्यातच मस्तपैकी चिरल्यानंतर टोमॅटो आणि आता बारी होती अंड्याची. तर अंडा व्यवस्थित फोडल्यान व्यवस्थित म्हणजे चमचं घेऊन फोडल्यान रोजच्या सारख्याच आणि सगळं आम्ही मगाशी कांदो आणि कापलो ना त्याच्यातच अंडा फोडल्यान आणि सगळं एकदम व्यवस्थित फेटून घेतलं. या साईडी केलं मस्तपैकी तवो रेडी आणि ब्रेड तर ऑलरेडी आणलेले होते त्याच्यामुळे येऊन मेन्यू ठरवलं. तर मस्तपैकी ब्रेड घेतले आणि त्याच्यात डीप केल्यान आणि ठेवल्यान आपल्या तव्यावरती. तर बघू शकते आणि जर तुमका आणखी हवे असताना तुम्ही वरनं असं टाकू शकता. मग आईन पण थोडा टाकलेला आणि अशा प्रकारे भरगच्च आपला ब्रेड ऑमलेट झालेला रेडी. तर मी सुद्धा सगळं आईकडनं घेतले माझ्या हातीत आणि घेऊन इले आपल्या बाहेर वळे